नमस्कार, मी आता तुम्हाला ओले बोंबलांचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, 5-6 मी बोंबील घेतल्यात, असे साफ करून घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात। तेल, कोली मसाला, हळद, चवीनुसार मीठ, कोकम, तुम्ही कोकमच्या जागी चिंच वापरली तरी चालेल। ओला नारळ घेतलाय, 1 कांदा, मुठभर कोथिंबीर, 2 मिरच्या, आलं, लसूण, अर्धा निंबू। चला आपण सुरुवात करूया। आता बोंबलांना आपण हळद मीठ लावून घेऊया। हळद टाकते, चवीनुसार मीठ, निंबू घेते पिळून, आता मिक्स करून घेते। मिक्स करून झालंय। आता 10 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया। मिक्सरचं भांडं घेतलंय, आता आपण वाटण करून घेऊया। ओला नारळ, मिरच्या, लसूण, आलं, कांदा, कोथिंबीर। आता याच्यामध्ये थोडासा पाणी घालून वाटण करून घेऊया। वाटण वाटून झालंय आपलं, हे बघा बारीक करून घेतलंय। गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर टोप ठेवलंय। आता तेल टाकते। तेल आपलं तापलंय, आता त्याच्यामध्ये मसाला टाकते। मसाला तेलावर परतून घेते। आता वाटण केले ते टाकते। तेलावर परतवून घेते। एखाद मिनिटभर आपण तेलामध्ये मसाला शिजवून घेऊया। 1 मिनिट झालंय, मसाला आपला शिजून झाला। आता त्याच्यामध्ये पाणी टाकते। थोडंसं मीठ टाकते। भिजत ठेवलेले कोकम ते टाकते। आता 2 मिनिटं मसाला शिजवून घेऊया। 2 मिनिटं झाल्यात, मसाला आपला उकळून झालाय। आता मी त्याच्यामध्ये बोंबील टाकते। आता मिक्स करून घेते। आता झाकण देऊन 3 मिनिटं आपण शिजवून घेऊया। 2-3 मिनिटं झाल्यात, आता गॅस बंद करते। हे बघा बोंबलांचं कालवण आपलं रेडी आहे। बोंबलाचं कालवण आपलं रेडी आहे। हे बघा, हे वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे। तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।